Good evening everyone. Am I audible clearly? माझा आवाज येतोय सगळ्यांना clear? Okay. And my screen is also visible? Make sure. Yes? Okay, चला. आपण तुमचं लेसन कंटिन्यू करूया. Okay, we are going to start with hydrocarbons. आपण हायड्रोकार्बन शिकूया. आतापर्यंत आपण कार्बनचे वेगवेगळे ॲलोट्रॉप्स पाहिले होते. Yes. So let's start with hydrocarbon today. Hydrocarbons are basic organic compounds. Okay. मूलभूत सेंद्रिय संयुगे असतात. Along with carbon, the element hydrogen is also included in most organic compound. कार्बन सोबतच बहुतांश जे सेंद्रिय संयुगे असतात त्यामध्ये हायड्रोजनचा सुद्धा समावेश असतो. These compounds formed from only carbon and hydrogen are called basic organic compound. आणि ही संयुगे मूळ संयुगे म्हणून ओळखली जात असतात. ओके. यामध्ये हायड्रोजनचा समावेश असतो. These are also called hydrocarbon आणि त्यांना हायड्रोकार्बन सुद्धा म्हटलं जातं. The electronic configuration of carbon is 2,4. Yes, carbon 6 कार्बनची संयुजा आहे म्हणून त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इलेक्ट्रॉनिक संरूपण आपण 2 आणि 4 असं लिहितो. If 4 electrons are added to the second orbit of carbon, its octet becomes complete and its electronic configuration becomes stable like that of the nearest inert gas neon. आता जर आपण या कार्बनच्या शेवटच्या कक्षेमध्ये म्हणजे दुसरी जी कक्षा आहे ती 4 इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्यात आपण अजून 4 मिळवले की त्याचे अष्टक पूर्ण होतं, त्याचं ऑक्टेट पूर्ण होतं आणि त्याच्या जवळ असणारा निऑन 28 याच्याप्रमाणे तो सुद्धा स्टेबल होतो. Therefore the valency of carbon is 4. म्हणून कार्बनची संयुजा 4 आहे. However, this occurs by sharing of electron rather than a give and take of electron. मग हे कशाने होतं? इलेक्ट्रॉनची देवघेव नाही होत, शेअरिंग होते, भागीदारी होते. In other words, a carbon atom can form 4 covalent bond with other carbon atom or atoms of different element. म्हणजेच काय होतो, हा कार्बन दुसऱ्या कार्बन सोबत किंवा दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणूसोबत 4 कोव्हॅलंट बॉन्ड म्हणजे सहसंयुज बंध तयार करू शकतो. When a carbon atom shares 1 electron each with 4 hydrogen atom and forms 4 carbon hydrogen bond, a methane CH4 molecule is formed. बघा, जेव्हा कार्बन 1 इलेक्ट्रॉन अशा प्रकारे 4 हायड्रोजन अणूंसोबत 4 इलेक्ट्रॉनची भागीदारी करतो तेव्हा CH असे बॉन्ड तयार होतात आणि CH4 चा रेणू तयार होतो ज्याला मिथेन असं म्हटलं जातं. अंडरस्टूड? मिथेन कसा तयार होतो समजला? येस, CH4 इज मिथेन. मिथेन हा वायूबद्दल तुम्ही ऐकलं असेल. तो कसा तयार होतो समजला आता. कार्बन आणि हायड्रोजन मध्ये 4 इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स कोव्हॅलंट बॉन्ड्स सहसंयुज बंध तयार होतात and methane is formed. Now properties of covalent compound. हे जे सहसंयुज संयुग आहेत जसं मिथेन त्यांच्या प्रॉपर्टीज काय आहेत, काय गुणधर्म आहेत? फर्स्ट इज covalent compounds have low melting point and boiling point. जे सहसंयुज संयुग असतात त्यांचा द्रवणांक आणि उत्कलनांक कमी असतो. जनरली दे आर इनसोल्युबल इन वॉटर अँड सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. ते पाण्यात विरघळत नाहीत पण सेंद्रिय द्रावकांमध्ये विरघळतात. दे आर पुअर कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. उष्णता आणि विद्युत यांचे कमी प्रमाणात वाहक आहेत. नाव सॅच्युरेटेड अँड unsaturated hydrocarbons. म्हणजे संतृप्त आणि असंतृप्त हायड्रोकार्बन. A carbon atom exhibits a characteristic property. It can form a chain of carbon atoms by forming covalent bonds with other carbon atoms.
The hydrocarbons having only single bond between carbon atom are called saturated hydrocarbon. For example, ethane C2H6, which is CH3CH3, propane CH3CH2CH3. ओके, म्हणजेच C3NH8C. कार्बन ॲटम एक्झिबिट अ कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी. हा जो कार्बन ॲटम आहे त्याची एक कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी आहे. ओके, त्याचा एक विशेष असा गुणधर्म आहे. म्हणजेच तो इतर कार्बन अणूंसोबत कोव्हॅलंट बॉन्ड सहसंयुज बंध तयार करून कार्बनी अणूंची एक साखळी तयार करू शकतो. इट कॅन फॉर्म अ चेन ऑफ कार्बन ॲटम. ओके, आणि ज्या हायड्रोकार्बनच्या सर्व कार्बन अणूमध्ये फक्त एकच बंध असतो त्यांना संतृप्त कार्बन ॲटम्स असं म्हटलं जातं. म्हणजे सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स असं म्हटलं जातं. ज्याच्यामध्ये एकच सिंगल बॉन्ड आहे, दे आर सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन, संतृप्त हायड्रोकार्बन. अँड लाईक दिस इथेन आणि प्रोपेन. इथेन आणि प्रोपेन हे काय आहेत? सॅच्युरेटेड हायड्रोकार्बन आहेत, संतृप्त हायड्रोकार्बन आहेत. नाव, सम हायड्रोकार्बन्स हॅव अ मल्टिपल बॉन्ड बिटवीन टू कार्बन ॲटम. काही हायड्रोकार्बन मध्ये दोन कार्बन अणूंमध्ये, दोन कार्बनच्या ॲटम मध्ये मल्टिपल बॉन्ड असतो, म्हणजे बहुबंध असतो. अ मल्टिपल बॉन्ड कॅन बी डबल बॉन्ड और ट्रिपल बॉन्ड. मग मल्टिपल म्हणजे डबल पण असू शकतो आणि ट्रिपल पण असू शकतो. ओके, दुहेरी किंवा तिहेरी असू शकतो. हायड्रोकार्बन्स हॅव्हिंग ॲटलीस्ट वन मल्टिपल बॉन्ड आर कॉल्ड अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन. मग ज्या हायड्रोकार्बन मध्ये किमान एक बहुबंध असतो त्यांना असंतृप्त हायड्रोकार्बन म्हणजे अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल इथेन, देन इथाइन, propane, propine. Okay, these are the examples of unsaturated hydrocarbons. असंतृप्त हायड्रोकार्बनची ही उदाहरणं आहे. ओके, गॉट टिल हिअर? सगळ्यांना समजलं इथपर्यंत? येस. आता आपल्याला पाहायचं आहे सोल्युबिलिटी ऑफ कार्बन. कार्बनची विद्राव्यता म्हणजे कशा कशात विरघळतो. त्यासाठी एक्सपेरिमेंट आहे. हु विल रीड दॅट एक्सपेरिमेंट? एक्सपेरिमेंट रीड करा. आय विल एक्सप्लेन. येस, ऍक्टिव्हिटी आहे. बुक आहे ना तुमच्याकडे? रीड करा. निधी, रीड दिस ऍक्टिव्हिटी. ॲपरेटस, केमिकल आणि प्रोसिजर वाचायची आहे. प्रत्येक वेळी वाचून झाल्यावर थांबायचं आहे आणि आय विल एक्सप्लेन. ओके? Yes, ma'am, I'm audible. येस. Solubility of carbon. Try this. Apparatus: 3 conical flasks, stirrer, chemicals, water, kerosene, cooking oil, coal powder, etc. ओके, Produce. वेट. आपल्याला कार्बनची विद्राव्यता म्हणजे कार्बन सोल्युबल कशा कशात आहे ते चेक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला 3 कोनिकल फ्लास्क म्हणजे 3 शंकुपात्रे लागतील. काय होतंय हे आज? आणि एक स्टरर लागेल म्हणजे मिक्सिंग साठी एक चमचा, ढवळण्यासाठी एक चमचा लागेल. आणि त्याचबरोबर काही केमिकल्स लागतील. ओके, केमिकल्स आहेत पाणी, रॉकेल, कुकिंग ऑइल आपलं खाण्याचं तेल आणि कोल पावडर, कोळशाची भुकटी. ओके, निधी, कंटिन्यू विथ द प्रोसिजर.
Yes, ma'am. Producer, take three conical flasks and take cooking oil, water, and kerosene respectively in each. Add half a spoonful of cold powder in each of the conical flasks and stir with the help of stirrer. Absorb the mixtures in the three conical flasks. ओके. पहा, आता 3 कोनिकल फ्लास्क घ्यायचे आहेत आणि खाद्यतेल घ्यायचं आहे आपल्याला. एकामध्ये खाद्यतेल, एकामध्ये पाणी आणि एकामध्ये रॉकेल टाकायचं आहे. आणि हाफ स्पूनफुल, अर्धा चमचा जी कोल्ड पावडर घेतलेली ती प्रत्येकामध्ये टाकायची आहे आणि स्टर करायचं आहे. आता कशात ढवळते ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, सो फॉर दिस हे आपल्याला करावं लागेल. सो व्हॉट डू यू थिंक, कशात मिक्स होणार कोल्ड पावडर, पाणी, केरोसिन की कुकिंग ऑइल? पाण्यामध्ये होईल. डू यू थिंक सो? कोळशाची जर पावडर केली तर ती पाण्यामध्ये विरघळेल पूर्णतः? सांगा. व्हॉट डू यू थिंक? नो, आय ऑल्सो थिंक नो. ओके, यासाठी जर तुम्हाला हा एक्सपेरिमेंट दाखवला सो इट विल बी व्हेरी हेल्पफुल आणि यू कॅन फाइंड आउट दिस ऑल्सो. ओके, नाव रिॲक्शन ऑफ कार्बन विथ ऑक्सिजन. आता कार्बन ऑक्सिजन बरोबर काय अभिक्रिया दाखवतो? येस निधी, रीड द apparatus and procedure again. Yes, ma'am. Reaction of carbon with oxygen, apparatus, coal, matchbox, moist litmus paper, etc. Producer, ओके, igniting. येस, वेट. काय पाहिजे आपल्याला यासाठी? या ऍक्टिव्हिटीसाठी कोळसा पाहिजे, मॅच बॉक्स पाहिजे, माचीस पेटी आणि ओला निळा लिटमस पेपर. हा, वाच. Producer, ignite the coal. प्रोसिजर. Procedure, ignite the coal. Hold a moist blue litmus paper over the gas released on the igniting the coal. Note the observation. First, with which gas and air does the coal react on igniting? What is the substance form? What change takes place in a litmus paper? Write down the chemical reactions taking place in above procedure. ओके, आता काय करायचं आपल्याला? कोळसा पेटवायचा आहे आणि त्यातून जो वायू निघेल त्यावर ओला लिटमस पेपर धरायचा आहे. मग आपल्याला यावरून काही गोष्टी फाइंड आउट करायच्या आहेत. जसं हवेतील कोणत्या वायू बरोबर त्याची अभिक्रिया होईल? कोळशाची ऑब्व्हियसली ऑक्सिजन सोबत होईल. त्यामुळे ऑक्साईड फॉर्म होऊ शकतो. येस, कार्बन ऑक्सिजन सोबत रिॲक्ट झाल्यावर कोणता वायू तयार होईल असं तुम्हाला वाटतं? कोणता सबस्टन्स फॉर्म होऊ शकतो कार्बन आणि ऑक्सिजनची रिॲक्शन झाली तर? कार्बन डायऑक्साइड में फॉर्म. डू यू थिंक सो? येस. ओके, नेक्स्ट एक्सपेरिमेंट मध्ये सुद्धा आपल्याला रिॲक्शन ऑफ लाईम वॉटर विथ कार्बन डायऑक्साइड, चुन्याच्या निवळीची कार्बन डायऑक्साइड बरोबर काय अभिक्रिया होते ते पाहायचं आहे. यासाठी फ्रेशली प्रिपेअर्ड लाईम वॉटर म्हणजे चुन्याची निवळी घ्यायची आहे and blow for some time into the lime water through a straw and observe the lime water. थोड्या वेळासाठी स्ट्रॉच्या मदतीने निवळीमध्ये फुंकर मारायची आहे. काय दिसेल आपल्याला? लाईम वॉटर हॅज बिकम मिल्की. चुन्याची निवळी काय झाली आहे? पूर्णपणे पांढरी झाली आहे. तुम्ही पाहू शकता इथे. कार्बन डायऑक्साइड म्हणजे या सगळ्यातून काय तयार झालेलं आहे? कार्बन डायऑक्साइड. सी, मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CO2 आपल्याला माहिती आहे. डायऑक्साइडचा मॉलिक्युलर मास आहे, रेणू वस्तुमान आहे 44. मेल्टिंग पॉइंट आहे -56.6 डिग्री सेल्सिअस, म्हणजे -56.6 डिग्री सेल्सिअसला कार्बन डायऑक्साइड मेल्ट होतो. ऑकरन्स कुठे पाहायला मिळतो? कार्बन डायऑक्साइड ऑकर्स इन द एअर इन द फ्री स्टेट टू द एक्सटेंट ऑफ अबाउट 0.03%. हवेमध्ये आढळतो आणि एक्सेल्ड एअर कंटेन अबाउट 4% ऑफ कार्बन डायऑक्साइड. आपल्या उच्च श्वासावाटे जी हवा बाहेर पडते त्यामध्ये 4% कार्बन डायऑक्साइड असतो. Then carbon dioxide is present as a salt in chalk and शहाबाद टाइल्स, मार्बल, लाइमस्टोन. जी शहाबादी फरशी असते आणि खडूक यांच्यामध्ये सुद्धा कार्बन डायऑक्साइड आढळतो.
कार्बन डायऑक्साइड इज गिवन आउट इन द कंबशन ऑफ वूड अँड फॉसिल फ्युएल कोल. लाकूड, कोळसा ही जीवाश्म इंधने आपण जेव्हा जाळतो त्यामधून बाहेर पडणारा वायू देखील कार्बन डायऑक्साइडच असतो. ओके. नाव पुन्हा इथे एक तुम्हाला ऍक्टिव्हिटी आहे. काय काय हवंय आपल्याला? रेटॉर्ड स्टँड, राऊंड बॉटम फ्लास्क, थिस्टल फनल, गॅस डिलिव्हरी ट्यूब अँड गॅस जार. ओके. त्यानंतर केमिकल कोणकोणते पाहिजेत? कॅल्शियम कार्बोनेट, पीसेस ऑफ शहाबादी टाईल म्हणजे शहाबादी टाईलचा तुकडा किंवा मार्बल पीस घेऊ शकता तुम्ही. आणि डायल्यूट हायड्रोक्लोरिक ऍसिड, हायड्रोक्लोरिक आम्ल पाहिजे जे विरल असायला पाहिजे बघा इथे. प्रोसिजर आहे असेंबल द अपराटस इन ॲज शोन इन द फिगर. दाखवल्याप्रमाणे आपल्याला पूर्ण उपकरण अशा प्रकारे मांडायचंय. वाईल असेंबलिंग प्लेस CaCO3 इन द राऊंड बॉटम फ्लास्क. कॅल्शियम कार्बोनेट घेतलं होतं आपण, ते आपल्याला या गोल बुलाच्या चंबूमध्ये टाकायचं आहे. ऍड डायल्यूट HCl इन द फ्लास्क थ्रू थिसल फनेल. आता फनेलच्या साह्याने डायल्यूट HCl हायड्रोक्लोरिक ऍसिड हळूहळू टाकायचं आहे त्या बीकरमध्ये. सी टू इट द एंड ऑफ द फनल डिप्स इन द ऍसिड. एवढं लक्षात ठेवायचं आहे की फनेलचं जे खालची बाजू आहे ती पूर्णपणे ऍसिड मध्ये बुडालेली असेल. Now, carbon dioxide is formed as a result of reaction between calcium carbonate and HCl. जेव्हा कॅल्शियम कार्बोनेट आणि हायड्रोक्लोरिक ऍसिडची रिएक्शन होते तेव्हा कार्बन डायऑक्साइड हा वायू फॉर्म होतो. मग आपण जो 5 गॅस जार घेतला त्यामध्ये हा गॅस कलेक्ट करायचा आहे. द केमिकल इक्वेशन विल बी कॅल्शियम कार्बोनेट प्लस 2HCl gives CaCl2 plus H2O plus carbon dioxide is released. Okay. मग या कार्बन डायऑक्साइड जो सगळीकडे फॉर्म झालेला आपण पाहिला, त्याच्या फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज काय आहेत? यासाठी तुम्ही एक्सपेरिमेंट मध्ये तयार झालेला गॅसचा कलर पाहू शकता आणि स्मेल पण घेऊ शकता. ओके. नाव रिमूव्ह द लीड ऑफ गॅस जार अँड पुट सम लाईम वॉटर इन इट. आता जिथे आपण वायू जमा केलाय त्याचं झाकण काढायचं आहे आणि त्यामध्ये चुन्याची निवळी टाकायची आहे. प्लेस अ बर्निंग कॅन्डल इन गॅस जार. त्यामध्ये मेणबत्ती ठेवायची आहे, पेटती. ड्रॉप अ स्मॉल अमाउंट ऑफ सोल्युशन ऑफ सम युनिव्हर्सल इंडिकेटर इन वन गॅस जार फिल्ड विथ कार्बन डायऑक्साइड अँड शेक इट. आता युनिव्हर्सल इंडिकेटर म्हणजे वैश्विक दर्शकाचं थोडंसं द्रावण या वायुपात्रात टाकायचं आहे आणि हलवायचं आहे. pour some water in gas jar and shake it. आता पाणी टाकून पुन्हा ते हलवायचं आहे. Moisten a blue and red litmus paper and drop them into gas jar of carbon dioxide. आता तुम्ही जेव्हा लिटमस पेपर टाकाल तेव्हा तुम्हाला हे ऑब्झर्वेशन्स फाइंड आउट करायचे आहेत. घेतात का तुमचे एक्सपेरिमेंट हे? येस, स्कूलमध्ये हे एक्सपेरिमेंट कॅरी आउट करतात का? येस ऑर नो? नो. मग कशा आन्सर्स मिळणार आपल्याला? ओके. आपण एक काम करू शकतो नेक्स्ट लेक्चरला जर झालं अरेंज तर मी तुम्हाला हे एक्सपेरिमेंट आपण YouTube वर पाहूया. ओके. खरंच काय होतं या एक्सपेरिमेंट मध्ये ते पण आपल्याला कळेल आणि आपण आपले हे टेबल पण फिल करू शकतो. ओके. येस. कारण तर आपण लॅब तर अरेंज नाही करू शकत यासाठी, सो आपण त्या व्हिडिओचा वेळेने स्टडी करू. नाव सम मोर केमिकल प्रॉपर्टीज ऑफ कार्बन डायऑक्साइड. तर कार्बन डायऑक्साइडचे रासायनिक गुणधर्म. सॉरी. Sodium carbonate is formed when carbon dioxide is passed through an aqueous solution of sodium hydroxide. सोडियम हायड्रॉक्साइडच्या जलीय द्रावणातून जेव्हा कार्बन डायऑक्साइड पाठवला गेला तेव्हा सोडियम कार्बोनेट तयार झाला. सोडियम कार्बोनेट म्हणजे वॉशिंग सोडा, धुण्याचा सोडा. केमिकल इक्वेशन तिथे दिलेली आहे तुम्हाला. सोडियम बायकार्बोनेट इज फॉर्म ऑन पासिंग कार्बन डायऑक्साइड थ्रू अन aqueous सोल्युशन ऑफ सोडियम कार्बोनेट. जेव्हा सोडियम कार्बोनेटच्या पाण्यातील द्रावणातून कार्बन डायऑक्साइड पाठवला तेव्हा सुद्धा सोडियम बायकार्बोनेट मिळालं. Write down the equation of chemical reaction taking place between water and carbon dioxide in the above experiment. ओके. आता तुम्हाला इथे पाणी आणि कार्बन डायऑक्साइड
हे जी इथे रिॲक्शन झाली तिचं केमिकल इक्वेशन लिहायचं आहे. आता या कार्बन डायऑक्साईडचा वापर कशासाठी होतो? कार्बन डायऑक्साईड इज यूज टू मेक एरेटेड ड्रिंक्स. आपल्या ज्या कोल्ड ड्रिंक असतात फसफसणाऱ्या मिरिंडा सारख्या, ते बनवण्यासाठी याचा वापर होतो कार्बन डायऑक्साईडचा. सॉलिड कार्बन डायऑक्साईड इज युज्ड इन कोल्ड स्टोरेज ऑल्सो टू कीप मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट and frozen substances cool during transport. It is also used for getting special efforts of a mist in dramas and movies. जो स्थायू कार्बन डायऑक्साईड असतो म्हणजे शुष्क बर्फ, याचा वापर फ्रीजमध्ये तसंच दूध आणि दुधाच्या पदार्थांना थंड करण्यासाठी तसंच पिक्चरमध्ये धुक्यासारखा परिणाम मिळवण्यासाठी केला जातो. Carbon dioxide obtained by chemical reaction or kept under pressure is used in fire extinguisher. तुम्ही असे फायर एक्सटिंग्विशर सगळीकडे पाहिले असतील स्कूलमध्ये वगैरे, राईट? मग यामध्ये सुद्धा रासायनिक अभिक्रियेने तयार केलेले आणि प्रेशर म्हणजे दाबाखाली ठेवलेल्या कार्बन डायऑक्साईडचा वापर होतो. लिक्विफाईड कार्बन डायऑक्साईड इज यूज टू रिमूव्ह कॅफिन फ्रॉम कॉफी. कॉफीमधून कॅफिन काढण्यासाठी द्रवरूप कार्बन डायऑक्साईड वापरलं जातं. लिक्विड कार्बन डायऑक्साईड इज युज्ड ॲज सॉल्व्हंट इन मॉडर्न इको फ्रेंडली ड्राय क्लिनिंग. बघा, पर्यावरणपूरक जी ड्राय क्लिनिंग केली जाते त्यामध्ये सुद्धा द्रवरूप कार्बन डायऑक्साईडचा वापर होतो. प्लांट्स यूज कार्बन डायऑक्साईड इन एअर फॉर फोटोसिंथेसिस. हवेतील कार्बन डायऑक्साईडचा वापर वनस्पती प्रकाश संश्लेषणाच्या क्रियेसाठी करतात. ओके, अंडरस्टूड अबाउट द युजेस ऑफ कार्बन डायऑक्साईड. इथे तुम्हाला फायर एक्सटिंग्विशर कसं असतं, कसं वर्क करतं ते दाखवलेलं आहे. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? बघा, रेग्युलर फायर एक्सटिंग्विशर, अग्निशामक यंत्र. A fire extinguisher contains sodium bicarbonate powder. There is also dilute sulfuric acid present in a glass capsule. The capsule breaks on pressure. Pressing the knob, the sulfuric acid comes in contact with sodium bicarbonate and two react chemically to release carbon dioxide which comes out. आता आपण मगाशी जी रिएक्शन बघितली ती या फायर एक्सटिंग्विशर मध्ये वापरली आहे. बघा, काय असतं यामध्ये सोडियम कार्बोनेटची भुकटी असते, पावडर असते. एका काचेच्या छोट्याशा कॅप्सूल मध्ये, एका कुपीमध्ये एक डायल्यूट HCl विरल सल्फ्युरिक ऍसिड असतं. आणि जेव्हा या यंत्राची जो नॉब आहे तो जेव्हा दाबला जातो तेव्हा काय होतं, हे सल्फ्युरिक ऍसिड सोडियम कार्बोनेट वर पडतं आणि त्यातून कार्बन डायऑक्साईड रिलीज होतो आणि बाहेर येतो. Carbon dioxide based fire extinguisher do not cause corrosion and are non-conductor of electricity. Therefore, these are used when electrical and electronic equipment catches fire. बघा, कार्बन डायऑक्साईड हे क्षरण न होणारी म्हणजे करोजन नाही होत त्याचं, आणि नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी असतं, वीज प्रवाह प्रतिबंधक असतं. म्हणून जेव्हा विद्युत उपकरणांना आग लागते तेव्हा सुद्धा आग विझवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. कार्बन डायऑक्साईड बेस्ड फायर एक्सटिंग्विशर्स आर used to extinguish small scale fire. It is beyond their capacity to extinguish a big fire. जर लहान प्रमाणातील आग असेल तरच ह्याचा उपयोग आग विझवण्यासाठी केला जातो. मोठ्या प्रमाणात असेल तर यामध्ये हे पुरेसं सिलेंडर पडत नाही. In modern fire extinguisher, liquid and solid carbon dioxide filled under pressure. जी आताची नवीन आधुनिक अग्निशामक यंत्रे आहेत त्यामध्ये द्रवरूप आणि स्थायरूप कार्बन डायऑक्साईड प्रेशर देऊन, दाब देऊन भरलेला असतो. On reducing the pressure, it becomes gaseous and comes out forcefully through the horn like a hose pipe. आणि जेव्हा आपण दाब कमी करतो तेव्हा तो वायुरूप होऊन जोराने करण्यासारखा नळीतून बाहेर पडतो. केमिकल रिएक्शन दिलेली आहे बघा, 2NaHCO3 plus H2SO4. जेव्हा एकत्र येतात ह्या तुमच्या सोडियम बायकार्बोनेटवर जेव्हा सल्फ्युरिक ऍसिड पडतं तेव्हा Na2SO4
प्लस H2O प्लस कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतो आणि हाच कार्बन डायऑक्साईड आग विझवण्यासाठी उपयोगी येतो. नाऊ लेट्स लर्न अबाउट मिथेन. मिथेनचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे CH4 आणि मॉलिक्युलर मास आहे 16. रेणू वस्तुमान आहे 16. कुठे मिळतो मिथेन? ऑकर्स इन नॅचरल गॅस टू एक्सटेंट ऑफ 87%. नैसर्गिक वायूंमध्ये 87% मिथेन वायू असतो. डिकम्पोजिशन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर इन अब्सेन्स ऑफ एअर एनारोबिक प्रोड्युसेस मिथेन. जैविक पदार्थांची हवेच्या अनुपस्थित जी काही विघटन होतं त्यातून मिथेन निर्माण होतो. बायोगॅस मध्ये प्रेझेंट असतो. कोल माइन कोळशांच्या खाणीमध्ये आढळतो. इट इज फाउंड ॲट द सरफेस ऑफ मार्शी प्लेसेस म्हणून याला मार्श गॅस सुद्धा म्हटलं जातं. जो दलदलीचा पृष्ठभाग असतो त्याच्या तिथे देखील हा मिथेन वायू आढळतो म्हणून याला मार्शी गॅस असं सुद्धा म्हणतो, कारण दलदलीच्या प्रदेशाला इंग्लिशमध्ये मार्शी एरियाज असं म्हटलं जातं. ऑन हिटिंग अ मिक्सचर ऑफ हायड्रोजन अँड कार्बन मोनॉक्साईड gases at 300 degrees Celsius in the presence of nickel, that is a catalyst, methane gases form. जेव्हा हायड्रोजन आणि कार्बन मोनॉक्साईड यांच्या मिश्रणाला 300 डिग्री सेल्सिअसला निकेलच्या संपर्कात निकेलच्या उपस्थितीत तापवलं जातं तेव्हा मिथेन वायू तयार होतो. फ्रॅक्शनल डिस्टिलेशन ऑफ नॅचरल गॅस गिव्स मिथेन इन प्युअर फॉर्म. जेव्हा मिथेन शुद्ध स्वरूपातील मिथेन मिळवण्यासाठी नैसर्गिक वायूला आपण ऊर्ध्वपतन फ्रॅक्शनल डिस्टिलेशन या पद्धतीने प्युअर मिथेन गॅस मिळवू शकतो. ओके. नाउ फिजिकल प्रॉपर्टीज. भौतिक गुणधर्म काय आहेत याचे? मेल्टिंग पॉइंट आहे म्हणजे द्रवणांक आहे -182.5 डिग्री सेल्सिअस. बॉइलिंग पॉइंट उत्कलनांक आहे -161.5 डिग्री सेल्सिअस. इट इज कलरलेस, रंगहीन आहे तो. डेन्सिटी ऑफ लिक्विड मिथेन इज लेस दॅन दॅट ऑफ वॉटर. जेव्हा मिथेन लिक्विड स्टेटमध्ये असतो, द्रव अवस्थेत असतो, तेव्हा त्याची घनता पाण्यापेक्षा कमी असते. मिथेन इज स्पॅरिंगली सोल्युबल इन वॉटर. पाण्यामध्ये थोड्या प्रमाणात विरघळतो. आणि इट इज हायली सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट लाईक गॅसोलिन, इथर अँड अल्कोहोल. गॅसोलिन, इथर आणि अल्कोहोल यासारखे जे सेंद्रिय द्रावक असतात त्यामध्ये तो खूप जास्त प्रमाणात विरघळतो. मिथेन इज इन गॅशियस स्टेट ॲट रूम टेम्परेचर. आपल्या कक्ष तापमानाला हा वायू आपल्याला वायू अवस्थेतच आढळतो. ओके. अंडरस्टूड टिल हिअर? समजलं इथपर्यंत सगळ्यांना मिथेनच्या फिजिकल प्रॉपर्टीज? ओके. नाउ केमिकल प्रॉपर्टीज. ओके. बघा, मिथेन इज हायली इन्फ्लेमेबल. हा अतिशय ज्वालाग्राही असतो. इट बर्न्स बाय रिॲक्टिंग विथ ऑक्सिजन टू गिव्ह ब्लूइश फ्लेम. ऑक्सिजन बरोबर जळताना तो निळसर अशी फ्लेम देतो. इन दिस रिॲक्शन 213 किलो कॅलरी पर मोल ऑफ हीट इज गिव्हन आउट. आणि यावेळी 213 किलो कॅलरी पर मोल एवढी उष्णता बाहेर टाकली जाते. मिथेन बर्न्स कम्प्लिटली. हा वायू पूर्णपणे जळतो. केमिकल रिॲक्शन बघा, CH4 प्लस O2 2O2 म्हणजे ऑक्सिजनच्या संपर्कात कार्बन डायऑक्साईड प्लस वॉटर प्लस हीट फॉर्म होतं. क्लोरिनेशन. नेक्स्ट आहे क्लोरिनेशन. मिथेन and chlorine gas react with each other at temperature of 250 degrees Celsius to 400 degrees Celsius in presence of ultraviolet light and form mainly methyl chloride, that is chloromethane and hydrogen chloride. या रिॲक्शनला क्लोरिनेशन म्हटलं जातं. मिथेनच्या क्लोरिनेशनच्या रिॲक्शन मध्ये काय होतं? 250 ते 400 डिग्री तापमानाला मिथेन आणि क्लोरीन वायू यांच्यामध्ये UV रेसच्या उपस्थितीत, अतिनील किरणांच्या उपस्थितीत एक रिॲक्शन होते आणि त्यामध्ये मिथाइल क्लोराइड आणि हायड्रोजन क्लोराइड फॉर्म होतात, तयार होतात. या रिॲक्शनला क्लोरिनेशन म्हटलं जातं. ही रिॲक्शन CH4 प्लस Cl2 इन प्रेझेन्स ऑफ लाईट, CH3 प्लस Cl मिथाइल क्लोराइड प्लस HCl हायड्रोजन क्लोराइड हे फॉर्म होतात. अशा प्रकारे ही केमिकल रिॲक्शन दाखवली जाते. आता या मिथेनचे युजेस काय आहेत? इंडस्ट्री सच एस फॅब्रिक मिल, वस्त्रोद्योगामध्ये, पेपर मिल, कागद निर्मितीच्या उद्योगामध्ये, फूड प्रोसेसिंग इंडस्ट्री, अन्न प्रक्रियेच्या उद्योगामध्ये, आणि पेट्रोल प्युरिफिकेशन
पेट्रोल शुद्धीकरणामध्ये वापर केला जातो. Being the smallest hydrocarbon, the proportion of carbon dioxide released in combustion of methane is small and therefore it is used as domestic fuel. हा सर्वात लहान लांबीचा हायड्रोकार्बन आहे, त्यामुळे याच्या ज्वलनातून जे कार्बन डायऑक्साईड बाहेर पडतं त्याचं प्रमाण खूप कमी आहे, म्हणून घरात आपला इंधन म्हणून याचा वापर होतो. Methane is used for production of organic compounds such as ethanol, methyl chloride, methylene chloride and acetylene. हे जे इथेनॉल, मिथाइल क्लोराइड, मिथिलीन क्लोराइड आणि ऍसिटिलीन आहे यांच्या संयुगाच्या निर्मितीसाठी मिथेनचा वापर केला जातो. याचा शोध इटालियन सायंटिस्ट अलेक्झांड्रो वोल्टा याने 1776 ते 1778 मध्ये लावला होता, जेव्हा तो मार्शी लँड म्हणजे जे दलदलीचे प्रदेश आहेत तेथील वायूंचा अभ्यास करत होता. नाव बायोगॅस प्लांट. बायोगॅस प्लांटची डायग्राम येऊ शकते, ही ड्रॉ करायची आहे. ओके, दिस इज हाऊ द बायोगॅस प्लांट इज कन्स्ट्रक्टेड. खाली काय आहे, अंडरग्राउंड डायजेस्टर टँक, भूमिगत विघटन टाकी जी आतमध्ये जमिनीत असते. डंग अँड वॉटर मिक्सचर, शेण आणि पाण्याचं मिश्रण याच्यात टाकलं जातं. हा आहे इनलेट चेंबर, हे टाकण्यासाठी आत येण्याचा मार्ग. ओके, त्यामध्ये स्लरी, कॅटल डंग वगैरे सगळं वरतून टाकलं जातं. ओव्हरफ्लो टँक आहे इकडे, उत्प्रवाह टाकी आहे. आणि स्प्लेंडसरी, जो शिल्लक राहिलेली जे काही खत आहे ते आउटलेट चेंबरच्या बाजूला. आणि इथे एक्झिट ऑफ गॅस, हा आहे वायू बाहेर जाण्याचा मार्ग. ओके, बघा. Animal dung, dry leaves, wet garbage get decomposed by anaerobic microbes in a biogas plant. आपल्याला माहिती आहे की बायोगॅस प्लांट मध्ये काय होतं, जनावरांचे शेण, पालापाचोळा, ओला कचरा यांचं जीवाणूंमार्फत विघटन होतं, पण तिथे अनएरोबिक असतं, ऑक्सिजनची गरज लागत नाही. दिस प्रोड्युसेस मिथेन गॅस, ऑल्सो कॉल्ड बायोगॅस. आणि याच्यातून मिथेन गॅसची निर्मिती होते, ज्याला बायोगॅस सुद्धा म्हटलं जातं. इट्स व्हेरी चीप फ्युएल ऑप्शन विच मीट्स द डिमांड फॉर कुकिंग गॅस. आपल्या स्वयंपाकाच्या इंधनाची मागणी भागवणारा हा स्वस्त असा पर्याय आहे. इट्स ऑल्सो युज्ड फॉर प्रोडक्शन ऑफ इलेक्ट्रिसिटी. विद्युत निर्मितीसाठी सुद्धा याचा उपयोग होतो. इट कंटेन्स अबाउट 55 to 60% मिथेन आणि बाकीचं कार्बन डायऑक्साईड असतं. Biogas is a fuel which convenient to use, and in addition to this, a very good manure is also produced as a side product of process. यामधून आपल्याला उपयुक्त असणारा मिथेन हा बायोगॅस तर मिळतोच, आणि त्याचबरोबर उत्तम खत देखील तयार होतं. बायोगॅस प्रोडक्शन प्रोसेस आता कशा प्रकारे तयार होतो बघा. We all know that it is an anaerobic process. म्हणजे विनॉक्सी आहे, इथे ऑक्सिजनची गरज लागत नाही. पहिली स्टेज आहे प्रोडक्शन ऑफ ऍसिड, आम्लांची निर्मिती होते. The microbes act on biodegradable complex organic compound and produce organic acid. कचऱ्यामध्ये जे जीवाणू असतात ते सेंद्रिय संयुगावर अभिक्रिया करतात आणि ऑर्गॅनिक ऍसिड्स तयार करतात. मिथेन गॅस कसा प्रोड्यूस होतो? द मिथेनोजेनिक बॅक्टेरिया ऍक्ट ऑन द ऑर्गॅनिक ऍसिड टू प्रोड्यूस मिथेन गॅस. आणि जे मिथेनोजेनिक जीवाणू असतात ते पण या ऑर्गॅनिक ऍसिडवर प्रक्रिया करतात आणि मिथेन वायू बनवतात. जसं CH3COOH gives CH4 plus carbon dioxide is released. Okay. Further, you can solve this question answer for any doubt. So shall we start? आपण लेसन समजलंय सगळ्यांना. क्वेश्चन आन्सर्स घेऊया जेवढे पॉसिबल होतील. आय एम नॉट टेकिंग, पूर्ण वेळ नाही घेणार मी, बिकॉज तुम्ही ऑलरेडी पहिला क्लास अटेंड केलाय. सो थोडे क्वेश्चन आन्सर्स घेऊया. शॅल वी? बघा, fill in the blanks सांगा. तुम्हाला ऑप्शन्स दिलेत बघा वरती. A carbon atom forms a dash dash bond with other atom. In this bond, the two atoms dash dash electrons. कार्बनचा अणू इतर अणूबरोबर टिंबटिंब बंध करतो. या बंधामध्ये दोन अणूंमध्ये इलेक्ट्रॉनची टिंबटिंब होते.
येस. कोव्हॅलंट बॉन्ड. कशाने तयार करतो? कोव्हॅलंट बॉन्ड शेअरिंगने, भागीदारीने. व्हेरी गुड. सहसंयुज बंध. All the carbon atom bonds in a saturated hydrocarbon are dash dash electron. संपृक्त हायड्रोकार्बन मध्ये सर्व कार्बन कार्बन बंध हे टिंब टिंब असतात, सिंगल असतात, एकेरी असतात. आणि सॅच्युरेटेड कार्बन, ऑल द कार्बन, सॉरी, at least one carbon bond in an unsaturated hydrocarbon is. असंपृक्त हायड्रोकार्बन मध्ये किमान एक बंध हा काय असतो? मल्टिपल बॉन्ड असतो, बहुबंध असतो. It is dash dash is the essential element in all the organic compound. सर्व सेंद्रिय पदार्थांमध्ये आवश्यक असलेलं मूलद्रव्य म्हणजे, आता त्याच्याबद्दल आपण एवढं शिकलो, कोण आहे तो? कार्बन. येस. The element hydrogen is present in dash dash organic compound. हायड्रोजन हे मूलद्रव्य बहुतेक टिंबटिंब पदार्थांमध्ये असतं. ऑर्गॅनिक, सेंद्रिय. येस. Why are carbon and its compound are used as fuel? कार्बन आणि त्याच्या संयुगाचा इंधन म्हणून वापर का केला जातो? येस. Can you repeat the question? Why are carbon and its compound used as fuels? कार्बन आणि त्याच्या संयुगांचा इंधन म्हणून वापर का केला जातो? येस निधी. Yes, ma'am. Fuel are classified on the basis of their physical state or as follow: solid fuel, wood, cellulose, coal, carbon, coke, carbon; liquid fuel, kerosene, carbon, ethanol, carbon, petroleum, diesel, carbon; gaseous fuels, methane, carbon; liquefied petroleum gas, LPG, butane, isobutane, natural gas, methane; water gas, CO plus H2, producer gas, CO. Above all, fuels are combustible carbon compounds and contain combustible carbon. Therefore, carbon and its compounds are used as fuels. Okay. They are combustible and they gives heat for our purposes. Write the uses of diamond. हिऱ्याचे उपयोग सांगा. Uses of diamond. चलो मराठी मीडियम, यू कॅन ऑल्सो टेक पार्ट. मराठीमध्ये सांगायचं. बुक्स तर आहेत ना सगळ्यांकडे तुमच्याकडे? येस निधी. Yes, ma'am. Diamonds are used in glass cutting and rock drilling machines. It is used as precious stones in ornaments. Diamond knives are used for eye surgery. In artificial satellite, diamonds are used to make window, giving protection from radiation in the space. गुड. आयुष तू सांगणार का मराठीमध्ये? Tell me the difference between crystalline and non-crystalline forms of carbon. कार्बनचे स्फटिक रूपे आणि अस्फटिक रूपे यांच्यातला फरक सांगा. Or tell me
डिफरंट टाइप ऑफ कोल अँड व्हॉट आर देअर युजेस हे सांगा चला. कोळशाचे विविध प्रकार आणि त्यांचे उपयोग. डिफरंट टाइप्स ऑफ कोल्स अँड देअर युजेस. Hello, ma'am. Ma'am, can I tell about diamond and graphite? ओके. Diamond is an extremely hard material. In diamond crystal, each carbon atom is linked to four other carbon atoms at specific distance. Diamond is a bad conductor of electricity. Graphite is a black, soft, and smooth. In graphite, six carbon atoms form a hexagon and are at specific distance from each other. Within each layer, every carbon atom has three other carbon atoms around it at equal distance. Graphite is a good conductor of electricity. Okay. The question I have asked was, what are the different types of coal and their uses? कोळशाचे प्रकार आणि त्याचे उपयोग. You can find it over here. Last lecture ला आपण शिकलोय. See, these are different type of coal and its uses. So can you tell me coalचे Yes, different ma'am. different types? Yes, please. Coal is a fossil fuel. It contains carbon, hydrogen, oxygen. It also contains nitrogen, phosphorus, and sulfur in small quantity. It occurs in solid state. Coal is classified on basis of its carbon content into peat less than 60% of carbon, lignite 60 to 70% of carbon, bituminous 70 to 90% of carbon, and anthracite about 95% of carbon. Depending on the percentage of the carbon, the heater generated changes. Uses: coal is used as a fuel in factories and homes. Coal is used to obtain coke, coal gas, and coal tar. Coal is used in thermal power plants for generation of electricity. Okay, very good. Okay, so we are going to stop over here. Question answers लिहा. Find out करा. जर काही doubt असेल तर you can ask me later on. Okay. So now you all can leave the class. Bye bye.